वेंटी उपकार करता ही वेंटी हे वेंटीचे उपकार करता नार आनी काढाच्यो दोन्ही आंबडी दड्यान दवरल्या हाका कात्तना आंबडी आता शिजत घालता शिजत व्हरता हो शिजू का ती शिजून जातरी मागीर ताका गोड मीठ घालून लसूण आनी मिरसांगे कोचल पण घालचे व्हरता हे शिजल्या वेंटी कोचल घाला हे दे तूप घालता ताका मीठ घालता गोड घालता का गोड मीठ घाला का चिक्केची लागो का मागीर उपकरी दांखून होतो गुदवरची जाता वेंटी उपकरी रेडी जाला सुपर टेस्टी आणि हेल्दी खंडीत ट्राय करायची आणि कमेंट करून कशी जाला म्हणून सांगायची डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल थँक्यू